चला मंडळी, आज आपण चिकनपासून बनवूया चिकन पकोडा आणि हे पण घरगुती साहित्यामध्ये. कधी चिकन आणलं तर थोडंसं चिकन काढून ह्याचे पकोडे तयार करा. मस्त साहित्य कमी आहे आणि लगेच होतात हे रेसिपी. खायला मुलंसुद्धा आवडीने खातात. बाहेरून विकत आणायचं म्हणलं, पैसे पण खूप जातात आणि कमी क्वांटिटीमध्ये असतं. त्यामुळे घरात आणून मस्त असं भरपूर आपण हे खाऊ शकतो पोट भरून. आता आपण काय घेतलेलं आहे, चिकन घेतलेलं आहे. तर चिकन मी असं नॉर्मल चिकन घेतलेलं आहे. काय असं बोनलेस वगैरे काय असं मी घेतलं नाही. जे आहे त्यातलंच मी वेगळं थोडंसं चिकन बाजूला काढून ठेवलं होतं. चिकनमध्ये मी घातलेलं आहे हळद, लाल तिखट, गरम मसाला घातला आहे. लाल तिखट आपल्या तिखटीप्रमाणे घालायचं आहे. गरम मसाला अर्धा चमचाभर घातला आहे. मीठ चवीपुरता. चिकन मसाला म्हणजे एव्हरेस्टचा जो चिकन मसाला येतो, तो मी अर्धा चमचाभर घातला आहे. कोथिंबीर, अर्धा लिंबाचा रस घातलेला आहे. आलं लसूण पेस्ट 1 चमचाभर घातलेलं आहे. सगळं मिक्स करून घ्यायचं. यामध्ये मी कॉर्नफ्लॉवरसुद्धा घातलेलं आहे. तर कॉर्नफ्लॉवर मी आधी पाववाटीचं माप होतं, पण मी 2 वेळा घेतलेलं आहे. म्हणजे ते अर्धी वाटी प्रमाण मी घेतलेलं आहे. छोटी अर्धी वाटी घेतलेलं आहे. तर सगळं आधी पहिलं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये एक अंडं घालायचं आहे. थोडं पाववाटी म्हणजे पाववाटीपेक्षा थोडंसं कमी कॉर्नफ्लॉवर घातलेलं आहे मी. ह्यामध्ये थोडं कलरसाठी म्हणून काश्मीरी मिरची पावडर घातली. मी ह्यामध्ये कलरचा वगैरे काही फूड कलरचा वापर केलेला नाही आहे. आणि यामध्ये कढीपत्ता घालायचा असा बारीक करून. खूप छान लागतं. आता हे सगळं मी मसाला चिकनला मी लावून घेतलेलं आहे. तुम्ही पाहिजे तर हे अर्धा 1 तासासाठी ठेवलं तरी चालेल, पण मी लगेच करते. आणि यामध्ये सोडा वगैरे काही मी घातलेला नाही आहे. तरीसुद्धा मस्त असे कुरकुरीत तयार होतात. तर मी गॅसवर तेल गरम केलेलं आहे आधी चांगलं आणि त्यामध्ये मग हे आपल्याला पकोडे तळून घ्यायचे. तर तेल चांगलं पहिलं गरम करायचं आहे आणि फास्ट गॅस आहे. त्यावरच आपल्याला हे पकोडे आपल्याला तेलात घालून घ्यायचे. त्यानंतर आपल्याला गॅस बारीक करायचा आहे आणि बारीक गॅसवर हे पकोडे आपल्याला तळून घ्यायचे. तर आता मी गॅस बारीक केलेला आहे आणि हे आता पकोडे अलटून-पलटून घेते मी. हे बघा मस्त असे चिकन फ्राय करताना जरासुद्धा बघा, चिकनचं जे काय आम्ही मसाला वगैरे लावला आहे, तो जरासुद्धा निघालेला नाही. म्हणून यामध्ये एक अंडं वापरायचं. त्यामुळे अंडं घातल्यामुळे चिकनला व्यवस्थित हे सगळं पीठ वगैरे जे असतं ते चिटकून जातं आणि चवीला पण हे भारी हे पकोडे लागतात. पोटभर आणि मन भरून आपण हे पकोडे खाऊ शकतो. बाहेरून विकत आणलं तर कमी क्वांटिटी पण असते आणि त्याचप्रमाणे पैसे पण खूप जातात. तर असं पाव किलो चिकन आणायचं आणि घरी करायचं किंवा चिकन जर घरी आणलं तर थोडंसं चिकन बाजूला काढायचं आणि घरगुती साहित्यामध्ये असे पकोडे तयार करायचे. तर आता तयार आहे पकोडे बघा मस्त असे कलर पण छान आले आणि मस्त असं काश्मीरी मिरची पावडर घातल्यामुळे कलरही सुंदर आलेला आहे. बाकीचे पकोडेसुद्धा मी तेलामध्ये घालून घेते. गॅस मी आता फास्ट ठेवलेला आहे आणि त्याच्यानंतर हे सगळे पकोडे घालून झाल्यानंतर गॅस आपल्याला बारीक करायचा आहे. कशी वाटली आजची जी रेसिपी मी केलेली चिकनपासून केलेले पकोडे? आवडले असतीलच तुम्हाला. आवडले असेल तर नक्की मालवणी ज्योती किचनला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. व्हिडिओ आवडल्यास कमेंट करायला जरासुद्धा विसरू नका. चला भेटूया आपण अशाच नवनवीन रेसिपीमध्ये.